हे पितरांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नम, ओम श्री कुळ देवताय नम, ओम श्री गुरु देवताय नम, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमहा. शिवशरणात मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या धर्मकर्म चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेक युक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याचे व कुटुंबातील इतर सदस्यांचे अंतर्बाह्य कर्म शुद्ध असायला हवे, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांग उद्याचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे मित्रांनो. मित्रांनो, आज दिनांक 6 जून 2023, शालिवान शके 1945, संवत्सर शोभन, आयन उत्तर, ऋतु ग्रीष्म, मास ज्येष्ठ, पक्ष कृष्ण, तिथी तृतीया तिथी आहे आजची. रात्री 12:51 चतुर्थी तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र पूर्वाषाढ नक्षत्र आहे मित्रांनो. आजचे रात्री 11:13 उत्तराषाढ नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो, शुक्ल योग आहे. रात्री 1:54 ब्रह्मा योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो, वनीकरण आहे. दुपारी 2:21 विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 12:51 भवकरणाला सुरुवात होईल मित्रांनो. मित्रांनो, प्रमुख ग्रहांचे राशीस्थिती पहाटे 5:30 असे असणार आहे. रवी वृषभ राशीत असेल, चतुर धनु राशीत, गुरु मेष राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहेत. सूर्योदयास्त मुंबई विभागासाठी आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी 6:02 असेल, तर सूर्यास्त सायंकाळी 7:13 असणार आहे मित्रांनो. मित्रांनो, या पंचांगाचा आधारे आता आपण आजच्या पूजेचा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी घ्यायचे आहे. एक पळी पाणी घ्या संकल्पासाठी. यात थोडेसे अक्षत टाका आणि एक फुल वा फुलाची पाकळी टाका आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्त मानसते ब्राह्मणो द्वितीय पराद ईश्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बुद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्पाके महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके 1945 प्रभादि षष्ठी सवसरानामध्ये शोभन नाम सवसर उत्तरायणे ग्रीष्म ऋतु ज्येष्ठ मास कृष्ण पश्चिम मंगळवार वासरे पूर्वाषाढ नक्षत्र शुक्ल योगे वनिज करणे तृतीया शुभ तिथो वीर म्हणून गोत्रोपमो पात दुर्दशे पार्वती पती परमेश्वर इत्यर्थ श्री इष्टलिंग पूजा करीशे एवं नित्य देव पूजा करीशे. मित्रांनो, या ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातून संकल्पाचे पाणी समोरच्या तांब्यात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा आज दुपारी 2:21 आहे. तोपर्यंत हा संकल्प आपण वापरू शकता. पण यानंतर जर आपल्याला जर संकल्प सोडायचा आहे असेल कुठल्याही धार्मिक विधी करण्यासाठी, तर आपल्याला वरील पंचांगाचा आधार घ्यावा लागेल. कारण पंचांग बदलत आहे, अन्यथा आपला संकल्प हा योग्य येणार नाही, बरोबर येणार नाही, तो चुकू शकतो, आपल्याला त्याचे फळ मिळणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात सर्वात प्रथम साखरपुडा मुहूर्त दिलेला आहे. दिनांक 7, 8, 11, 12, 13 आणि 14. डोहा जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 8. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 8, 10, 12, 14. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 8 आणि 14. गृह प्रवेशासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 8, 10, 12, 14. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागामध्ये मित्रांनो, उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 6 आणि 8. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 7, 8, 11, 12, 13 आणि 14. वास्तुशांतीसाठी मुहूर्त दिलाय मित्रांनो दिनांक 8, 10, 12, 14. भूमिपूजन व पायाभरणीसाठी मुहूर्त दिलाय मित्रांनो दिनांक 14, 15. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल कोणत्याही देवी देवतांची, तर यासाठी मुहूर्त आहेत मित्रांनो दिनांक 8, 12 आणि 14. मित्रांनो,
वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते, कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्स मध्ये मला विचारावे किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्यासाठी निश्चित करावी। मित्रांनो, आपल्या जन्म कुंडलीनुसार देखील या तारखेमध्ये फरक पडतो। मित्रांनो मित्रांनो या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका। तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्ताची निवड शक्यतो करू नका। आपल्या कार्यात अडचणी संकटे अपयश येऊ शकतात, तसेच यापासून आपण कितपत सुख प्राप्त करू शकाल ते देखील सांगता येणार नाही। मित्रांनो परिणामी अशा अशास्त्री कारणाने आपण दोषाचे भागी होतो। मित्रांनो मित्रांनो आता यानंतर पंचांगातील इतर काही महत्वाच्या ज्या बाबी त्यात आपण पाहूया। पंचांग शुद्धी मित्रांनो दुपारी 2 वाजेपर्यंत चांगला दिवस आहे, त्यानंतर नाही। मित्रांनो भद्रा सुरू होत आहे। दिन विशेष मित्रांनो दुपारी 2 नंतर भद्रा काळ आहे, यातच आपणास सांगितले मित्रांनो, अर्थात विष्टीकरण आहे। अग्नि पृथ्वीवर नाही मित्रांनो, त्यामुळे आपण विशेष होम यज्ञ कर्मकांड जे आहे ते नव्याने नाही सुरू करू शकणार, जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता। राहू काळ मित्रांनो दुपारी 3 ते 4:30 वाजेपर्यंत आहे, कृपया या काळामध्ये आपल्याला राहू भयाने जर आपल्या कामामध्ये काही अडथळा निर्माण होत असेल तर आपण नक्कीच ते काम इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश संपादन करता येईल। मित्रांनो मित्रांनो संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड हे संबंधित देवतीपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करत्यास प्राप्त होते। मित्रांनो आपल्या नावे पुण्य जमा होते। मित्रांनो मित्रांनो आजच्या पंचांगामध्ये शुभ संदेश असा आहे मित्रांनो, धूत वा पूजेसाठीचे वस्त्र नेसावे स्नानानंतर। दक्षिण भागात आसनास्थ होऊन पितृस्तुती वाचावी, पितृसक्त व बाह्य शांती सूक्ताचे पठण व हवन करावे। नाही समजले तर यासाठी आपण सविस्तर पूजा विधी माझ्या व्हिडिओमध्ये पाहू शकता आपले मित्र या सदरामध्ये। मित्रांनो मित्रांनो धार्मिक कर्मकांड जे आपल्या हातून होतात त्यामुळे आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार, दुसरा तिसरा कोणी नसतो। मित्रांनो लक्षात ठेवा, शेवटी मित्रांनो आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार। धन्यवाद मित्रांनो, आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे। आपण जर माझ्या मत सहमत असाल तर कृपया माझे धरम कर्म चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्स मध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा। धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा। शिवकल्याण, हरिओम शिवा, महादेवा।